नमस्कार. जलस्वराज्य 2 अंतर्गत येणाऱ्या WSSD प्रणालीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण प्रोक्युरमेंटच्या संदर्भातला डेटा एंट्री कशी करता येईल या सिस्टममध्ये ते बघूया. त्याच्यासाठी आपल्याला आधी प्रोक्युरमेंट मेकरने लॉग इन करायचं आहे. सक्सेसफुल लॉग इन नंतर तुम्हाला होम पेज दिसेल. होम पेज मध्ये डाव्या साईडला तुम्हाला प्रोग्राम दिसतील. प्रोग्राम मध्ये मेन प्रोग्राम WSSD आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला प्रोक्युरमेंट दिसेल. प्रोक्युरमेंट मध्ये आपल्याला रेट सप्लाय ऑर्डर, अपडेट इन्व्हेंटरी अगेन्स्ट सप्लाय ऑर्डर, ट्रान्सफर इन्व्हेंटरी, अपडेट इन्व्हेंटरी अगेन्स्ट TEM. तर आता आपण प्रोक्युरमेंट मध्ये रेट सप्लाय ऑर्डर मध्ये एंट्री कशी करायची ते बघूया. तुम्हाला रेट सप्लाय ऑर्डरला क्लिक करायचं. सप्लाय ऑर्डरला इथानंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधी जे काही भरलेले रेकॉर्ड्स असतील ते रेकॉर्ड या टेबलमध्ये दिसतील. नवीन रेकॉर्ड जर तुम्हाला ऍड करायचा असेल तर तुम्हाला ऍड बटनवर क्लिक करायचं आहे. ऍड बटनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक फॉर्म ओपन होईल. त्या फॉर्म मध्ये काही माहिती भरायची आहे. ती माहिती अशी आहे: सप्लाय ऑर्डर डेट, फायनान्शियल इयर, स्कीम नेम, सप्लायर नेम, सप्लायर ऍड्रेस, डिलिव्हरी डेट, MJP डिव्हिजन नेम, कन्साइनीज नेम आणि कन्साइनीज लोकेशन. तर आता आपण याच्यामध्ये डेटा एंट्री करूया. सप्लाय ऑर्डर डेट सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर फायनान्शियल इयर तुम्हाला असं सिलेक्ट करायचं की ज्या फायनान्शियल इयर मध्ये तुमच्याकडे वॉटर कव्हरेजची कुठलीही स्कीम असेल त्याचा टार्गेट कम्प्लिशन इयर जर वॉटर कव्हरेजचं ज्या स्कीमचं असेल ते तुम्हाला फायनान्शियल इयर इथे सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे स्कीम्स दिसतील. स्कीम्स दिसल्यानंतर तुम्हाला इथे सप्लायरचं नाव टाकायचं आहे. सप्लायरचा ऍड्रेस टाकायचा. डिलिव्हरी डेट टाकायची आहे तुम्हाला. डिव्हिजन नेम टाकायचं आहे. कन्साइनीज नेम टाकायचं. त्याचं लोकेशन टाकायचं. त्यानंतर तुमच्याकडे जर काही डॉक्युमेंट्स असतील अपलोड करण्यासाठी तुम्ही इथे अपलोड करू शकता. आता खालची माहिती आपल्याला भरायची आहे. टेबलमध्ये तुम्हाला कुठलं मटेरियल हवं आहे त्या मटेरियलचं डिस्क्रिप्शन, त्याचा क्लास, त्याचे स्पेसिफिकेशन्स तुम्हाला इथे लिहायचे आहेत. त्यासाठी आपण इथे मटेरियल सिलेक्ट करूया. पाईप्स, मटेरियल डिस्क्रिप्शन, त्यानंतर त्याचा तुम्हाला क्लास म्हणजे कुठल्या प्रकारचे तुम्हाला पाईप सिलेक्ट करायचे आहेत ते पाईप तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. क्वांटिटी इथे टाकायची आहे तुम्हाला, किती पाईप हवे आहेत. इथे तुम्ही त्याची अमाऊंट टाकली आणि हे पूर्ण रेकॉर्ड तुम्ही इथे भरलेला आहे. जर तुम्हाला अजून दुसऱ्या प्रकारचा कुठला पाईप जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल, त्याची ऑर्डर सप्लाय ऑर्डर जर तुम्हाला रेज करायची असेल तर तुम्ही इथून नवीन प्रकारे अजून एक रेकॉर्ड तुम्ही इथे भरू शकता. त्याच्यामध्ये आपण परत आता एका दुसऱ्या क्लासचा आपण पाईप सिलेक्ट करणार. क्वांटिटी, जितके तुम्ही आयटम त्याच्यामध्ये ऍड करणार त्याची सगळे टोटल इथे तुम्हाला खाली दिसेल. त्याच्यानंतर इथे तुम्हाला जनरेट सप्लाय ऑर्डरचं बटन दिसते. तुम्हाला इथे जनरेट सप्लाय ऑर्डरचं बटन इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या ब्राउझरमध्ये ही सेटिंग करायची आहे. अलाउ पॉपअप आणि डन करायचं आहे. त्याच्यानंतर परत सप्लाय ऑर्डर रेज करायची आहे. सप्लाय ऑर्डर रेज केल्यानंतर तुम्हाला इथे डाउनलोड बटन मध्ये इथे तुम्हाला डाउनलोड झालेले एक डॉक्युमेंट दिसेल. हे डॉक्युमेंट तुम्ही ओपन केले असता
सप्लाय ऑर्डर दिसणार आहे तुम्हाला सगळी. या सप्लाय ऑर्डर मध्ये आपण काय काय घेतलेलं आहे ते. इथे तुम्ही डिस्प्ले पण करू शकता, इथे परत तुम्ही डाउनलोड करू शकता. मी आता हे बंद करतो आणि हे सेव्ह करतो. अपलोड डॉक्युमेंट्स जे आहेत, अपलोड डॉक्युमेंट हे मॅन्डेटरी आहेत, कंपल्सरी आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला तिथे सिलेक्ट करायचं आहे आणि अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर तुम्ही इथे सेव्ह करू शकता. सेव्ह केल्यानंतर जी तुमची रिसेंट डेटा एंट्री असेल ती तुम्हाला पहिल्या नंबरला दिसेल या टेबलमध्ये, जिचं स्टेटस ड्राफ्ट आहे. ड्राफ्ट स्टेटस मध्ये आपण रेकॉर्ड कितीही वेळेस आपण एडिट करू शकतो. एडिट करण्यासाठी तुम्हाला एडिट बटनवर क्लिक करायचं आहे. परत तुम्हाला तुम्ही जो डेटा भरलेला आहे तो डेटा तुम्हाला इथे दिसेल. हा डेटा दिसत असताना तुम्हाला जर अजून काही याच्यामध्ये बदल जर करायचे असतील तर तुम्ही इथे बदल पण करू शकता. बदल करून तुम्ही हा बदल सबमिट फॉर व्हेरिफिकेशन म्हणजे तुमच्या चेकर अप्पर लेवल ऑफिसरकडे तुम्ही हा व्हेरिफिकेशनसाठी पाठवू शकता. अप्रुव्हलला पाठवत असताना तुम्हाला सबमिट फॉर व्हेरिफिकेशन या बटनवर क्लिक करायचं आहे. बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ओके केल्यानंतर तुम्हाला या टेबलमध्ये आधी जे ड्राफ्ट होता तुमच्या डेटा एंट्रीचं स्टेटस ते आता सेंड फॉर व्हेरिफिकेशन झालेलं आहे. म्हणजे त्याचा अर्थ तुमचा रेकॉर्ड हा तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे गेलेला आहे. आता आपण लॉग इन करूया प्रॉक्युरमेंट चेकरने, म्हणजे तुम्हाला हा जो रेकॉर्ड आहे तो व्हेरीफाय करता येईल. प्रॉक्युरमेंट चेकरने सक्सेसफुल लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला परत होम पेज दिसेल. होम पेज दिसल्यानंतर WSSD मध्ये तुम्हाला आता प्रॉक्युरमेंट मध्ये एक रेकॉर्ड आलेला आहे असं नोटिफिकेशन इथे दिसते तुम्हाला, एक सिंगल काउंट. तिथे सप्लाय ऑर्डर मध्ये आपण जर गेलो, परत सप्लाय ऑर्डर मध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे जे आपण रिसेंटली जी सप्लाय ऑर्डर रेज केलेली होती त्या सप्लाय ऑर्डर इथे दिसते तुम्हाला. आता ही सप्लाय ऑर्डर जर तुम्हाला व्हेरीफाय करायची असेल ऍज अ चेकर, त्यावेळेस तुम्हाला एडिट बटनवर क्लिक करायचं आहे. एडिट बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सप्लाय ऑर्डर जशी तशी जी आपण ऍज अ मेकरनी भरली होती तशीच इथे दिसते आहे. सप्लाय ऑर्डर पूर्ण व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्ही व्हेरीफाय बटनवर क्लिक करू शकता. व्हेरीफाय बटनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला मेसेज येईल रेकॉर्ड व्हेरीफाईड सक्सेसफुली. म्हणजेच याचा अर्थ मेकरने जी सप्लाय ऑर्डर रेज केली होती ती चेकरने व्हेरीफाय करून व्हेरीफाईड केलेली आहे. आता आपण पुढच्या स्क्रीनकडे बोलूया. पुढची स्क्रीन आहे आपली अपडेट इन्व्हेंटरी अगेन्स्ट सप्लाय ऑर्डर. त्यासाठी आपण परत मेकरने लॉग इन करूया. मेकरने लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अपडेट इन्व्हेंटरी अगेन्स्ट सप्लाय ऑर्डर इथे दिसते, याच्यावर क्लिक करायचं. इथे क्लिक केल्यानंतर आधीच्या ज्या काही सप्लाय ऑर्डरच्या इन्व्हेंटरीज असतील त्यांच्या इथे तुम्हाला एंट्रीज दिसतील. नवीन जर करायचं असेल तर तुम्हाला ऍड बटनवर क्लिक करायचं आहे. इथे कन्सर्निंग नेम आपण प्रॉप मेकर टाकलं आहे की जे आपलं लॉग इन नेम आहे. त्याच्यानंतर डिव्हिजन नेम मी सिलेक्ट केलं चंद्रपूर. सप्लाय ऑर्डर नंबर सिलेक्ट करायचा आहे जो आपण आता रिसेंटली सप्लाय ऑर्डर जी आपण रेज केली होती तिचा सप्लाय ऑर्डर इथे दिसतो. त्या सप्लाय ऑर्डरच्या अगेन्स्ट ही सगळी माहिती तुम्हाला ऑलरेडी फिलअप होऊन आलेली आहे. त्याच्यामध्ये परत तुम्हाला अपलोड डॉक्युमेंट हे मॅन्डेटरी आहे कारण त्याच्यावर स्टार मार्क केलेला आहे. मी इथे एक डॉक्युमेंट अपलोड करतो. डॉक्युमेंट अपलोड केल्यावर मला इथे माहिती भरायची आहे. माहिती भरत असताना आपण क्वांटिटी 100 क्वांटिटी आपण ऑर्डर केली होती. या पाईपची 50 क्वांटिटी आपण ऑर्डर केली होती. आपली रिसिव्ड क्वांटिटी जी आहे ती रिसिव्ड क्वांटिटी तुम्हाला इथे टाकायची आहे. रिसिव्ड क्वांटिटी टाकल्यानंतर तुम्हाला रिसिव्ह डेट इथे टाकायची आहे की कुठल्या डेटला तुम्हाला ते रिसिव्ह झाला आहे. त्याच्यानंतर क्वांटिटी यूज फॉर स्कीम हे तुम्हाला इथे टाकायचं आहे की स्कीमला तुम्ही किती क्वांटिटी यूज करणार आहात. तुम्ही स्कीमला
क्वांटिटी यूज केल्यानंतर क्वांटिटी अवेलेबल तुम्हाला इथे असेल, रिमार्क टाकायचे. तर तुम्हाला आता इथे करंट अवेलेबल दिसेल. 30 मधले 10 आपण एका स्कीम साठी वापरतोय. खालच्या कॅटेगरीमध्ये 10 मधले आपण 5 एका स्कीम साठी वापरतोय. त्यामुळे इथे करंट अवेलेबल तुम्हाला 20 आणि 5 असे दिसतील. हे रेकॉर्ड भरल्यानंतर तुम्हाला सबमिट फॉर व्हेरिफिकेशन बटनवर क्लिक करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमचा हा जो रेकॉर्ड आहे हा रेकॉर्ड सेंड फॉर व्हेरिफिकेशन साठी अवेलेबल असेल. त्यानंतर आपण परत चेकरने लॉग इन करूया. चेकरने लॉग इन केल्यानंतर तुम्हाला परत एक काउंट दिसते. अपडेट इन्व्हेंटरी मध्ये एक रेकॉर्ड तुम्हाला प्रोसेस करायचा आहे चेकरला. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहिल्या नंबरला आपण जो आता सध्या रिसेंट एक रेकॉर्ड भरला होता मेकरचा लॉग इन तो इथे दिसतोय सेंड फॉर व्हेरिफिकेशन साठी. तुम्हाला आता हा रेकॉर्ड व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय करण्यासाठी तुम्हाला एडिट बटनवर क्लिक करायचं आहे. एडिट बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी माहिती मेकरने भरलेली आहे ती माहिती इथे सगळी माहिती दिसते आहे आणि तुम्ही व्हेरीफाय बटनवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय बटनवर क्लिक केल्यानंतर तुमचा हा रेकॉर्ड सक्सेसफुली व्हेरीफाईड होईल आणि याचं स्टेटस सुद्धा व्हेरीफाईड होईल. आता नेक्स्ट स्क्रीन आहे आपली ट्रान्सफर इन्व्हेंटरी. ट्रान्सफर इन्व्हेंटरी म्हणजे आपण एका स्कीम मधून दुसऱ्या स्कीम मध्ये ट्रान्सफर इन्व्हेंटरी जर करायची असेल तर कशी करणार ते या स्क्रीन मधून आपण करू शकतो. त्यासाठी आपल्याला मेकरचं लॉग इन करायचं आहे. सक्सेसफुल मेकरच्या लॉग इन नंतर तुम्हाला डाव्या हाताला प्रोग्राम दिसेल. WSSD प्रोग्राम मध्ये तुम्हाला प्रॉक्युरमेंट दिसेल. प्रॉक्युरमेंटवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला ट्रान्सफर इन्व्हेंटरी मध्ये जायचं आहे. ट्रान्सफर इन्व्हेंटरीला तुम्ही क्लिक केलं की तुम्हाला बाकीच्या आधीचे काही रेकॉर्ड दिसतील. नवीन रेकॉर्ड ऍड करण्यासाठी तुम्हाला ऍड बटनवर क्लिक करायचं आहे. ऍड बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला फायनान्शियल इयर सिलेक्ट करायचं. फायनान्शियल इयर म्हणजे याचा अर्थ ज्या फायनान्शियल इयर मध्ये ज्या काही स्कीम तुमच्या टार्गेट कम्प्लिशन इयर जे असेल तुमच्या स्कीमचं ते फायनान्शियल इयर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. मी इथे 2015-16 सिलेक्ट करतो. MJP डिव्हिजन नेम मी चंद्रपूर घेतलं. त्यानंतर सोलर ड्युएल पंप अर्बन ही स्कीम घेतली मी इथे. डिव्हिजन चंद्रपूर म्हणजे त्याचा अर्थ या फायनान्शियल इयर मध्ये या डिव्हिजन मधली ही स्कीम या स्कीम मधली इन्व्हेंटरी तुम्हाला कुठल्या डिव्हिजन मधल्या कुठल्या स्कीमला ट्रान्सफर करायची आहे हे तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं. ठीक आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला नेम ऑफ वर्क हेड अकाउंट इथे टाकायचं आहे. अमाऊंट टाकायची आहे. ही अमाऊंट टाकल्यानंतर तुम्हाला खाली दिसेल ज्या आपण आधी रेट सप्लाय ऑर्डर मध्ये ज्या गोष्टी आपण ऑर्डर केल्या होत्या त्या इथे दिसत आहेत. त्याच्यानंतर आपण इन्व्हेंटरी काही यूज पण केलेली आहे अपडेट इन्व्हेंटरी मध्ये. त्यानंतर आपल्याकडे सध्या क्वांटिटी शिल्लक आहे. DIK 7 पाईपची आपल्याकडे 20 क्वांटिटी शिल्लक आहे आणि DIK 7400 ची आपल्याकडे 5 ही क्वांटिटी शिल्लक आहे. क्वांटिटी टू बी ट्रान्सफर म्हणजे त्याचा अर्थ आपण वर जी स्कीम या स्कीम मध्ये मला जर ट्रान्सफर करायचं असेल तर मी ट्रान्सफर करण्यासाठी किती क्वांटिटी मला ट्रान्सफर करायची आहे ते मी इथे लिहिणार. इथे मी 10 क्वांटिटी लिहिणार आणि इथे 2 क्वांटिटी लिहिणार. डेट टाकायची आहे. डेट आजचीच असली पाहिजे कारण मी डेट ट्रान्सफर करतो. त्यानंतर रिमार्क टाकायचं.
त्यानंतर सबमिट फॉर व्हेरिफिकेशन बटनला तुम्हाला क्लिक करायचं. आता सबमिट फॉर व्हेरिफिकेशन बटनला क्लिक केल्यानंतर म्हणजे त्याचा अर्थ काही इन्व्हेंटरी माझ्याकडे असलेली इन्व्हेंटरी मी एका स्कीम मधून दुसऱ्या स्कीम मध्ये ट्रान्सफर करतो आहे. त्याच्यासाठी मी माहिती भरलेली आहे आणि ही माहिती तुम्हाला पहिल्या नंबरला या टेबलमध्ये दिसेल. पण ही माहिती तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायची आहे. व्हेरीफाय करून घेण्यासाठी आपल्याला चेकरच्या लॉगिनने लॉग इन करावं लागेल. चेकरचं युजरनेम इथे टाकतो. लॉग इन केल्यानंतर परत तिथं तुम्हाला एक नोटिफिकेशन दिसते आहे ट्रान्सफर इन्व्हेंटरीमध्ये. त्यामध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला आपण जी माहिती भरली होती ट्रान्सफर इन्व्हेंटरीमध्ये ती तुम्हाला इथे दिसते. ती व्हेरीफाय करण्यासाठी तुम्हाला एडिट बटनवर क्लिक करायचं आहे. एडिट बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सगळी माहिती इथे दिसते. ही माहिती व्हेरीफायर चेकरने सगळी चेक केल्यानंतर माहिती जर योग्य असेल तर व्हेरीफाय बटनवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय बटनवर क्लिक करत असताना पूर्ण माहितीची खातरजमा करून घेऊनच व्हेरीफाय बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. चेकरने पूर्ण माहिती भरल्यानंतर चेकरने पूर्ण माहिती बघायची आहे. बघितल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय बटनवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय बटनवर क्लिक केल्यानंतर ओके करायचं आहे. तुम्हाला तुमची माहिती जी भरलेली आहे ती व्हेरीफाईड मोडमध्ये तुम्हाला इथे दिसेल. अशा प्रकारे आपण इन्व्हेंटरी ट्रान्सफर कशी करता येईल ते बघितलं. त्यानंतर आपण नेक्स्ट स्क्रीन आहे अपडेट इन्व्हेंटरी अगेन्स्ट टीई म्हणजे ट्रान्सफर एंट्री ऑर्डर. ते बघण्यासाठी आपल्याला मेकरच्या लॉगिनने लॉग इन करायचं आहे. मध्ये सगळ्यात शेवटच्या स्क्रीनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अपडेट इन्व्हेंटरी टीईओ. आधी ज्या कुठल्या इन्व्हेंटरीच्या एंट्रीज असतील त्या इथे तुम्हाला दिसतील. नवीन एंट्री ऍड करण्यासाठी तुम्हाला ऍड बटनवर क्लिक करायचं आहे. त्यामध्ये कन्साइनी नेम आपलं जे लॉगिन नेम आहे ते तिथे दिसतंय तुम्हाला. त्यानंतर ट्रान्सफर एंट्री ऑर्डर नंबर तुम्हाला टाकायचा आहे. ट्रान्सफर एंट्री ऑर्डर नंबर आपला जो आधी तयार झाला होता रेट सप्लाय ऑर्डरच्या वेळेसचा तो इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तो सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारचे ट्रान्सफर एंट्री ऑर्डर दिसतील जे आधी आपण तयार केलेले आहेत. ते तयार केल्यानंतर तुम्हाला खालच्या गोष्टी त्या एंट्री ऑर्डर मधल्या ज्या आपण मॅनेज केलेल्या असतील त्या तुम्हाला इथे दिसायला लागतील. आपण इथे एक ऑर्डर सिलेक्ट केलेली आहे कुठली पण. त्याचं 2017-18 हे आहे. अपडेट इन्व्हेंटरी टीईओ स्क्रीनवर तुम्ही ऍड केल्यानंतर तुम्हाला एक स्क्रीन दिसेल. त्यामध्ये तुम्ही भरलेला नंबर भरायचा आहे जो तुम्ही आधी रेट सप्लाय ऑर्डरसाठी तुम्ही क्रिएट केला होता.
ट्रान्सफर एंट्री ऑर्डर जो आपण आधी सिलेक्ट केला होता, जो आधी आपण क्रिएट केला होता, तो इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तो सिलेक्ट केल्यानंतर आपण ज्या स्कीमसाठी जी माहिती भरलेली होती ती माहिती तुम्हाला इथे दिसायला लागेल. माहिती दिसल्यानंतर तुम्हाला इथे काही गोष्टी टाकायच्या आहेत. क्वांटिटी रिसिव्ड म्हणजे त्याचा अर्थ आपण जी क्वांटिटी ट्रान्सफर केली होती ती ट्रान्सफर केल्यानंतर या स्कीममध्ये आपल्याला ती इन्व्हेंटरी आपल्याला त्याची एंट्री करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण क्वांटिटी ट्रान्सफर PWS पाईप DIK 7 150 आपण 10 क्वांटिटी आपण ट्रान्सफर केल्या होत्या आणि DIK 7 400 टाईपच्या क्वांटिटीज आपण 2 ट्रान्सफर केल्या होत्या. त्यामध्ये रिसिव्ड मध्ये मी लिहिणार जी रिसिव्ड क्वांटिटी असेल ती रिसिव्ड क्वांटिटी टाकायची, रिमार्क टाकायचा आहे. रिमार्क टाकल्यानंतर इथे डेट टाकायची, ज्या डेटला तुम्हाला ती क्वांटिटी रिसिव्ह झाली ती डेट टाकायची. डेट टाकल्यानंतर सगळ्या माहिती भरल्यानंतर तुम्हाला इथे डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. हे डॉक्युमेंट तुमचं डिलिव्हरी चॅनल नंबर पण असू शकतो, जो ड्रायव्हर तुमच्यापर्यंत जी काही ट्रान्सफर लॉजिस्टिक कंपनी असेल ते तुम्हाला चॅनल नंबर देईल, ते चॅनल नंबर तुम्ही इथे अपलोड करायचा आहे. ते केल्यानंतर सबमिट फॉर व्हेरिफिकेशन बटनला क्लिक करून तुम्हाला ते सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर इथे सेंड फॉर व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला रेकॉर्ड इथे दिसायला लागेल त्याचं स्टेटस. सेंड फॉर व्हेरिफिकेशन साठी जी माहिती आपण भरलेली आहे ती माहिती आपल्याला जर व्हेरीफाय करून घ्यायची असेल तर आपल्याला चेकरच्या लॉगिनने लॉग इन करावं लागेल. चेकरच्या लॉगिनने लॉग इन करत असताना आपल्याला चेकरचा लॉगिन ID आणि त्याचा पासवर्ड हा टाकणं आवश्यक आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला परत इथे एक नोटिफिकेशन काउंट दिसतो आहे, जो आहे अपडेट इन्व्हेंटरी अगेन्स्ट TEO मध्ये एक रेकॉर्ड तुम्हाला प्रोसेस करण्यासाठी आला आहे असं नोटिफिकेशन इथे दिसत आहे. जो आपण तिकडनं रेकॉर्ड भरला होता तो रेकॉर्ड तुम्हाला इथे दिसतो आहे. या रेकॉर्डच्या अगेन्स्ट आपल्याला माहिती चेक करायची आहे आणि व्हेरीफाईड स्टेटस कसं करायचं आहे. माहिती चेक करत असताना पूर्ण माहिती योग्य असल्यानंतर तुम्ही ती व्हेरीफाय करू शकता. पूर्ण माहितीची ठसर जमा केल्यानंतरच तुम्ही ती माहिती व्हेरीफाय करू शकता. म्हणून व्हेरीफाय करण्यासाठी आपल्याला व्हेरीफाय बटनवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय बटनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला ओके बटन क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याचं स्टेटस व्हेरीफाईड असेल. म्हणजे याचा अर्थ आपण प्रॉक्युरमेंट मध्ये पहिले सप्लाय ऑर्डर रेज केली, त्याच्यानंतर त्याच्या अगेन्स्ट ऑर्डर इन्व्हेंटरी आपण रिसीव्ह केली. जर एखाद्या स्कीममधून दुसऱ्या स्कीममध्ये आपल्याला इन्व्हेंटरी ट्रान्सफर करायची असेल तर आपण ट्रान्सफर इन्व्हेंटरीमधून केली आणि ज्या स्कीममध्ये आपल्याला ती इन्व्हेंटरी रिसीव्ह करायची आहे त्या स्कीमची इन्व्हेंटरी आपण अपडेट इन्व्हेंटरी TEO या स्क्रीनमधून आपण अपडेट करणार आणि व्हेरीफाय करून घेणार. धन्यवाद.